कसं काय मुंबई? Can we make some noise? झाला फालतूपणा करून. काही ओरडायची गरज नसते असं माहिती आहे. आम्हाला ही सवय ना रवी शास्त्री माहिती आहे ना तुम्हाला? त्याची ऑडी विकली होती परस्पर लोकांनी. तो काय करायचा, आमच्या इथं पुण्याला यायचा ना IPL ला नाही का, गवणजेला आम्ही मॅचेस हारायचो सारख्या. आता तुम्हाला सवय असेल मुंबईकरांना. तर तो तिकडे यायचा आणि तिथं पोरं सॅड असायची ना, कारण युवराज असं मला टीममध्ये का नाही घेतलं धोनीने वगैरे असं तो फिरायचा. तर पोरं सॅड असायची आमच्या इथली. तर तो यायचा आणि ओरडायचा कसं काय पुणे, की आमची पुणेकर पोरं चवताळायची. त्यांना वाटतं रव्याला मराठी येतं. पण काय ना त्याची आयडिया होती, ती ट्रिक होती. त्याला काही मराठी येत नाही. तो काय करतो, ज्या शहरात जाईल ना त्या शहरातले 2च शब्द शिकतो, 1-2 शब्द काहीतरी शिकतो. त्यापुढे त्या शहराचं नाव घेतो आणि बोंबलतो. म्हणजे आता काय अहमदाबादला गेला समजा की केम छो अहमदाबाद, की गुजराती लोक फाफडा बिपडा मारतायत, चन्या चोली उधळली जाते. तरी काय होतं ना, आपलं टेन्शन रिलीज होतं आणि आपण लोकांवर प्रेक्षकांवर प्रेशर टाकतो की आता तुम्हाला चवताळायचं आहे, काही ऑप्शन नाही. तर मी ती ट्रिक आत्ता वापरतोय कारण मला खूप टेन्शन आलं आहे. त्याची 2 कारणं आहेत. एक म्हणजे मी मूळचा स्टँडअप कॉमिक नाही. आता तुम्ही म्हणत असाल 200 रुपये कशाला दिले मग तुला, ना आलाय का? तर तसं काय आहे ना की मराठीमध्ये स्टँडअप कॉमेडी पुन्हा म्हणजे पुलंच्या काळानंतर आत्ता पुन्हा पहिल्यांदा भाडीपानी सुरू केली. भाडीपा माहिती आहे ना तुम्हाला सगळ्यांना? आणि मी पडलो भाडीपाचा एक फाउंडर. आणि आमच्या पुण्याकडे एक नियम आहे, ज्याची बॅट त्याची बॅटिंग. पण मला टेन्शन याचं दुसरं कारण असं आहे ना की माझी मराठी भाषा शुद्ध नाही पुण्याचा असून सुद्धा. पण ठीक आहे, म्हणजे काय तेवढं असं हे टेन्शन घ्यायचं काही कारण नाही, कारण आजकाल मिलेनियल जनरेशनची भाषा कुठे आहे हो एवढी, म्हणजे मिक्स्डच आहे ना, संमिश्र आहे. तसं मी मिलेनियलचा नाही आहे, मी 35 वर्षाचा आहे. पण काय आहे ना, माझा जन्म पुण्यात झाला आणि पहिली 8 वर्ष मी पुण्यात सदाशिव पेठेत राहायचो. तर माझी वाढ ॲज काही झाली नाही तेव्हा. तर आपण 27 धरू. आपण सगळे पेठेतली लोक असतो ना, सदाशिव पेठ नारायण पेठेतली लोक, ही मला अस्वलासारखी वाटतात. तुम्हाला अस्वल माहिती आहे ना, त्याच्यावर का आमचं अर्ध आयुष्य हायबरनेशनमध्ये जातं. आता पुण्यात हा जोक वर्क होत नाही फारसा, त्याचं कारण त्यांना हायबरनेशन म्हणजे काय ते माहिती नाही असं. कारण ते रोज करतात 1 ते 4, पण ते पुण्यातनं बाहेर पडलेले नसतात ना पेठेतनं, त्यामुळे त्यांना अस्वलं कशी दिसतात हे माहीत नसतं. तुम्हाला माहिती आहे का की हेल्मेट सक्ती झाली होती भारतात गेल्या 2-3 वर्षापूर्वी डिक्लेअर झाली. म्हणजे भारतात म्हणजे तुमच्याकडे, आमच्याकडे नाही. तेव्हा ना पुणेकरांनी त्याचा निषेध करायचा किंवा काहीतरी काळ्या फिती बांधून मोर्चे काढतात वगैरे असं केलं. त्यांनी नाही घातली हेल्मेट. आम्ही नाही घालत हेल्मेट, काय करतो बोलला तुला. तरी नशीब आम्ही नोटबंदीचा निर्णय स्वीकारला. नाहीतर आजही पुण्यात 500-1000 चालू ते देशीत मे वगैरे घरी तुमच्या मित्रो. पण ते काय ना, सगळ्याच बाबत सगळे पुणेकर एकमताचे असतात असं नाही. प्रत्येकाची मतं खूपच वेगळी असतात पुणेकरांची कधीच, आणि स्पेशली खाण्यापिण्याबाबत. हां, पुणेकर असतो ना त्याला काय होतं की त्याला जर का एखादी गोष्ट आवडली खाण्याची, तर तो त्याला असं जिल्हा लेवल, राज्य लेवल वगैरे कम्पेअरच करणं हे ना जगात भारी म्हणून आपलं त्या लेवलला विचार असतो. स्थानिक पातळीवर आपण खेळत नसतो. ठाण्याचं आहे का ठाण्याचं? हां, कोण आहे? मिसळ कुठली भारी आहे सगळ्यात? हां, मामलेदार जगात भारी ना. पुण्यात बेडेकर मिसळ जगात भारी. अरे काय काटाकीर जगात भारी. अरे जगात मुळात मिसळ हा काय वर्ल्ड क्युझिनचा भाग आहे का? बरं तरी ठीक आहे, मिसळीचं आपण मानलं, चला मानलं. पण एक माझी मैत्रिणी मला म्हटली, पुण्यात चांदणी चौकात जे चायनीज मिळतं ना ते जगात भारी असतं. चांदणी चौकातलं चायनीज मुळात गोबी मंचुरियन, ट्रिपल शेजवान अंडा मार्गे, हे काही चायनीज क्युझिनचे भाग नाही. मस्तानी खाल्ले का? मस्तानी म्हणजे 3 आहे. तिला पेशव्यांनी टाकली. पेशव्यांनी टाकली ना तरी सुद्धा आजही तिथे म्हणजे बाईचा तिचा विषय निघाला ना की पुण्यातली लोक काय बाईचा गळा हो. पान खायची ना तर दिसायचं असं जातं. ह्यात काय कौतुक आहे? थुंकी गिळती ती.
नाही गेली तर पचकन तुझ्या पायावर थुंकेल ती. एनिवे आपण मस्तानीबद्दल मी ते जे मस्तानी म्हणजे ते माहिती आहे ना, ते खाणे का पेय आहे काही कळत नाही ते मस्तानी. काय असतं ते, त्याचं काय कौतुक आहे पुणेकरांना. हां म्हणजे काय असतं ते विरघळलेलं आईस्क्रीम तर आणखीन एक आईस्क्रीमचा गोळा टाकतात, बरोबर की नाही. ते आपण नाही का लहानपणी असं चमच्यानी करायचो, तेच असतं ते जगात भारी म्हणे आमचं. आणि त्यामुळे काय झालं ना, आमच्या पुणेकरांमध्ये स्टॉकहोम सिंड्रोम तयार झाला. स्टॉकहोम सिंड्रोम माहिती आहे सगळ्यांना, कोणाला माहीत नसेल तर सांगतो. स्टॉकहोम सिंड्रोम म्हणजे कधी कधी काय होतं, आपल्याला किडनॅप करतात, कधी कधी बिहारमध्ये आपल्याकडे नाही, तर आपल्याला किडनॅप करतात आणि आपलं किडनॅपरवरच विश्वास बसतो की हाच खरा चांगला माणूस आहे वगैरे. पुणेकरांना काय झालं ना, की आपला सगळ्यात जास्त जो अपमान करतो ना, त्याचं जेवण जगात भारी असतं. म्हणजे 1 ते 4 नाही देत बाकरवडी, जा घरी. जगात भारी.